तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे माय जॉब यूट्यूब चॅनलवर। आणि आज आपण महाराष्ट्र गृहनिर्माण व क्षेत्र विकास प्राधिकरण यांच्याकडून जी सरळ सेवा भरती 2021 झाली होती त्याचा निकाल आज जाहीर करण्यात आलेला आहे आणि तो निकाल माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सर्व बघत आहोत। तर मित्रांनो, व्हिडिओ मराठी आणि हिंदी असे दोन्ही लँग्वेजमध्ये बनत असतात कारण काही महाराष्ट्राच्या बाहेरचेही विद्यार्थी माझ्या ग्रुपमध्ये जुडलेले आहेत, माझ्या चॅनलवर जुडलेले आहेत, त्याकरिता मी हिंदी भाषेत जास्त करून व्हिडिओ बनवत असतो। तर हा महाडाचा व्हिडिओ असल्यामुळे मी मराठी लँग्वेजमध्ये बनवत आहे। तर सुरू करूया मित्रांनो आजचा व्हिडिओ। आणि जर आपण अजून सबस्क्राईब केलेलं नसेल माझ्या चॅनलला तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकनला प्रेस करून घ्या। तर मित्रांनो, म्हाडा सरळ सेवा भरती 2021 करिता 31/1/2022, 1/2/2022, 2/2/2022 दिनांक 3/2/2022, दिनांक 7/2/2022, दिनांक 8/2/2022 व दिनांक 9/2/2022 अशा एकूण 7 दिवशी 19 सत्रांमध्ये परीक्षा घेण्यात आली होती। म्हाडा सरळ सेवा भरती परीक्षेत बसलेल्या सर्व उमेदवारांची गुणतालिका म्हणजेच मार्क ऑब्टेंड बाय ऑल कॅन्डिडेट्स हू अपियर इन एक्झामिनेशन या शीर्षकाखाली प्रसिद्ध करण्यात आलेले आहे। तर आपले जे कॅन्डिडेट्स सिलेक्ट केलेले आहेत ते मार्क ऑब्टेंड बाय ऑल कॅन्डिडेट्स हू अपियर इन द एक्झामिनेशन अशा शीर्षकाखाली त्यांनी निवड केलेली आहे। यश म्हाडा सरळ सेवा भरती 2021 संवर्गनिय रिक्त पदानुसार सामाजिक आरक्षण व समांतर आरक्षण विचारात घेऊन 1/2 व कमी पदसंख्या भरवायच्या आहेत तेथे 1/3 या प्रमाणानुसार गुणवत्ता यादी बनवून त्या उमेदवारांना कागदपत्र तपासणीकरिता बोलवले आहे। तर मित्रांना, जे उमेदवार पास झालेले आहेत त्यांना पुढील कागदपत्र पडताळणीकरिता म्हाडा एक पत्र पाठवणार आहे आणि 1/2 व 1/3 अशा स्वरूपाने विद्यार्थी बोलवलेले आहेत। तर काही विद्यार्थी याच्यात प्रतीक्षा यादीत आहेत आणि काही विद्यार्थी 1/2 1/3 कागदपत्रे पडताळणीकरिता बोलवले आहेत। तर उमेदवाराने अर्ज सादर करताना नमूद पत्त्यावर पत्र पाठवून कागदपत्र कागदपत्र तपासणीकरिता येण्याची तारीख वेळ म्हाडाला कळवण्यात येईल। म्हणजे म्हाडा तुम्हाला एक पत्र पाठवणार आहे, त्याच्यात तुम्हाला कोणत्या पत्त्यावर कागदपत्र पडताळणीकरिता उपस्थित राहायचे आहे याची पूर्ण माहिती देणार आहे। म्हाडा सरळ सेवा भरती प्रक्रियेत गुणवत्ताधारक उमेदवार अन्याय होऊ नये व परीक्षेमध्ये गैरमार्गाचा अवलंब केल्याचं आढळून आल्यास अशा उमेदवारात भरती प्रक्रियेत कोणत्याही स्तरावर किंवा भरती नंतरही कारवाई करण्यात येईल। अंतिम निवड होणाऱ्या उमेदवारांचे तसेच शपथपत्र भरून घेतल्या जाईल। म्हणजे हे एक फॉर्मॅट दिलेलं आहे की असं जर कुठे घडलं असल्याचं आढळलं तर त्या विद्यार्थ्याला कोणत्याही क्षणी कमी करण्याचा अधिकार आहे। म्हाडा सरळ सेवा भरती प्रक्रियेत सविस्तर सूचना व माहिती म्हाडाच्या संकेतस्थळावर वेळोवेळी प्रसिद्ध करण्यात येईल असं एक लेटर आज डिक्लेअर केलं आहे म्हाडाने। आणि सोबतच नियुक्तीपत्र पात्र ठरलेल्या उमेदवारांना घ्यावयाची शपथपत्र हेही त्याच्यासोबत अटॅचमेंटमध्ये जोडलेलं आहे। याला 100 रुपयाच्या बॉन्डवर आपल्याला नोटराईज करून घ्यायचं आहे, नोटरी करून घ्यायचं आहे। तिथे मी टिंबटिंब आपले नाव म्हाडा सरळ सेवा भरतीमध्ये टिंबटिंब या पदाकरिता म्हणजे आपला पद जो होता तो टाकायचा आहे। ऑनलाईन पद्धतीने अर्ज केलेला आहे या पदाकरिता मी दिनांक टिंबटिंब म्हणजे कोणत्या दिवशी आपण परीक्षा दिली होती आणि कोणत्या केंद्रावर दिली होती या परीक्षा केंद्रावर दिलेली आहे। म्हाडा सरळ सेवा भरती करताना परीक्षा देताना मी स्वतः किंवा अन्य व्यक्तीच्या मार्फत कुठल्याही प्रकारचा
गैरमार्गाचा अवलंब केलेला नाही. माझ्याकडून म्हाडा सरळ सेवा भरती मध्ये परीक्षा देताना कोणत्याही प्रकारचा गैरमार्गाचा अवलंब केल्याचं निदर्शनास आल्यास प्रक्रिया प्रक्रियेच्या किंवा भरती झाल्यानंतर सेवेत असताना कोणत्याही स्तरावर सेवेच्या कालावधीत इत्यादी बाबी विचारात न घेता मला सेवेतून बडतर्फ करण्यात येईल, तसेच माझ्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल याची मला जाणीव आहे. म्हाडा सरळ सेवा भरती परीक्षेमध्ये गैरमार्गाचा अवलंब केल्याचा निदर्शनास आल्यास अशा प्रकारची कारवाई माझी सहमती राहील आणि इथे आपली सही. तर हे डिक्लेरेशन एक आपल्याकडून लिहून घेत आहे आणि आपण आता बघूया निकाल. तर निकालाकरिता क्विक ॲक्सेसमध्ये हे इथे खालीच आहे. रिक्रुटमेंट 2021 बघा वेगवेगळ्या पदांसाठी वेगवेगळे रिझल्ट इथे अनाउन्स केलेले आहेत. सर्वात पहिले आपण बघून घेऊया असिस्टंट इंजिनियर सिव्हिल TTD. ही गुणवत्ता यादी आहे. सोबत मी सर्वांच्या PDF जोडून देणार आहेत. तर हे जितके पण विद्यार्थी आहेत 503 लोकांचे नावं आहेत व रोल नंबर आहेत आणि अजून आपलं नाव सुद्धा आहे, मार्क किती मिळाले आहेत ते सुद्धा आहे. त्याच्यानंतर दुसरी यादी बघून घेऊया असिस्टंटची. असिस्टंटलाही 197 मुलांचे सिलेक्शन झालेले आहे. सर्वांचे खूप खूप अभिनंदन. तिसरा आहे असिस्टंट लीगल ॲडवायझर. असिस्टंट लीगल ॲडवायझरसाठी एकूण सहा पेज आहेत आणि भरपूर मुलं याच्यात पण निवडलेले आहेत. जर आपण बघितलं सिरियल वाईज तर 278 मुलांना याच्यात निवड केलेली आहे. सर्वांचे खूप खूप अभिनंदन. त्याच्यानंतर आहे सिव्हिल इंजिनियर, सिव्हिल इंजिनियर असिस्टंट. याकरिताही पेज आहेत 1 ते 347. भरपूर मुलांचं सिलेक्शन केलेलं आहे. तर हे एकास 3 किंवा 1-2 अशा पद्धतीने याची निवड केलेली आहे. ही फायनल नसून याच्यानंतर तुम्ही शॉर्टलिस्ट केल्या जाणार आहात. पूर्णच ज्यांना मार्क सर्वांचीच यादीत नावं दिसत आहेत. जेवढ्या मुलांना किती किती मार्क आहेत हे पूर्ण जाणून घ्यायचं आहे आणि त्याच्यानुसार ही यादी बनवण्यात आलेली आहे. हे सर्वच आहे आणि आपण येथून आपलं निकाल बघू शकता. निकाल बघण्यासाठी आपल्याला म्हाडाची जी वेबसाईट आहे त्याच्यावर लॉग इन करायचं आहे. त्याच्यानंतर मार्क ऑब्टेन्ड इन म्हाडा रिक्रुटमेंट यावर क्लिक करायचं आहे. याच्यात तुम्हाला तुमचे मार्क दिसतील आणि ज्या विद्यार्थ्यांना कॉल लेटर येणार आहे त्या विद्यार्थ्यांचं फायनल यादीमध्ये नाव असणार आहे. तर अशी होती ही म्हाडाची जाहिरात आणि कुठलीही अडचण वाटल्यास आपण कमेंट बॉक्समध्ये विचारावी आणि जर आपल्याला संकेतस्थळाचा PDF डाउनलोड करण्यात कुठल्याही प्रकारची अडचण वाटली तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता आणि